वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुर्मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सदा सर्वदा योग तुझा धड़ावा तुझे कारणी देहमासा पढावा उपेक्षु न को गुणवन्तानन्ता रघुनाय कामा गनेः चियाता कैलासराणा शिवचन्द्रमौळी माता मुकुटी चराळी कारुण्यसिन्धु भवदुहारी तुज वीनशम्भो मजको न तारी मोरया मोरया मे माळताने तु च सेवा करुय जाने अन्यायमासे कोट्यान कोटी, मोरेश्वर ज्या ज्या मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे मी तो थे वितो मस्तक ठिकाणी ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही अलंकापुरी पुण्यभूमि पवित्र थिनांद तो ज्ञान राज राशि नमस्कार माझा सद्गुर ज्ञानेशराशि जय जय रघुवीर समर्थ आता विश्वात्मकी देवी यज्ञे दोषाबे दोषो निमज पसायदान हे. जे जेखणा व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रतिवाडो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांची दुरीतांची तिमी रजाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जीवांची लतो ते प्राणी जात वर्षत सकलमङ्गळी निष्ठांची मादि अनवरत भेट भेटतु भूता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंता मनीचे गाव, बोलते ज्यर्णव ूषे लांचन अलाञ्छन् मातण्डेतापहीन ते सर्वा हि सदा सज्जन सोयरे भूतु किं बहुना सर्वसुखी पूर्ण हो नीति लोकी भज जो पुरुषी आखंड आनि ग्रंथ विशेष लोकी दुष्टा विषे गो आवि जी थ दान पसाओ एने बरे ज्ञान देव सुखिया झाला सुखिया झाला शुभम करोती कल्याण आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपक् ज्योतिर्नमोऽस्तु ते दिव्या दिव्या दीपक् कानी कुंडल मूतिहार दिव्याल पाहु नमस्कार दिवालावला उला देवा पाशी उचेड पडला तुडशी पाशी माझा नमस्कार सर्व देवान पाशी